नमस्कार शेतकरी भगिनी आणि बंधूंनो, तुम्ही रोमिओ ज्युलियटची शोकांतिका ऐकली? अगदी थोडक्यात सांगतो. एक होता रोमिओ, तरुण सळसळत्या रक्ताचा, आणि एक होती ज्युलियट, साक्षात सौंदर्याची खाण. रोज रात्री तिच्या खिडकीत जाऊन हा रोमिओ ज्युलियटच्या लावण्याची सुरेख शब्दात तारीफ करत असे. आणि मग बघता बघता दोघांच्या मनामध्ये एकमेकाबद्दल आकर्षण निर्माण झालं. पण या आकर्षणानंच त्यांचा घात केला. तो कसा? रोमिओ आणि ज्युलियटची कुटुंब होती एकमेकांची वैरी. या वैरामुळं त्यांचं मिलन होणं शक्य नव्हतं. पण यांच्यातलं आकर्षण होतं इतकं जालिम की त्यांना कल्पनेत सुद्धा एकमेकाशिवाय राहणं हे मरणप्राय वाटत होतं. आणि मग रोमिओनं ज्युलियटच्या प्रेमाखातीर आपला जीव सोडला आणि त्याच्या विरहाने घायल झालेल्या ज्युलियटची प्राणज्योतही मग मालवली. 17व्या शतकातील विलियम शेक्सपियर नावाच्या महान इंग्रजी नाटककाराने या गोष्टीवर एक नाटक लिहिलं आणि या नाटकानं लोकांना अक्षरशः वेडं करून टाकलं. रोमिओ आणि ज्युलियटने जनामनाच्या हृदयात घर केलं होतं. त्यांच्यामध्ये जे आकर्षण निर्माण झालं होतं त्याला इंग्रजीमध्ये लोक म्हणू लागले फेटल अट्रॅक्शन, अर्थात जीव घेणं आकर्षण. आता प्रेमिकांना प्रेमामध्ये होरपळून जीव गमावा लागणं हे निश्चितच चांगलं नाही. कोवळ्या प्रेमाला असं मरण यावं यासारखी दुसरी शोकांतिका कोणती? पण जाऊ द्या, या प्रेमाबद्दल आपण परत कधीतरी बोलू. या ठिकाणी आपल्याला महत्वाचं आहे ते म्हणजे फेटल अट्रॅक्शन, अर्थात जीव घेणं आकर्षण. पण ते दोन प्रेमिकांमधलं नाही बरं का. मग कुणामधलं? एक गंमत सांगतो. जसा रोमिओ आकर्षणाने ज्युलियटकडे ओढला जातो, तसाच किडीचा पतंग आकर्षणाने ज्योतीकडे ओढला जातो. दिव्याची ज्योत आणि किडीचा पतंग यांची गोष्टही अशाच जीव घेण्या आकर्षणाची. रात्रीच्या अंधारात पतंग दिव्याकडे आकर्षित होऊन येतो. दिव्याच्या धगीने त्याला चटके बसत असतात, तरी हा पतंग दिव्याकडे पुन्हा पुन्हा येत असतो. अगदी रोमिओ ज्युलियटकडे यावा तसं. आणि मग ज्युलियट सारखाच तोही आकर्षणात होरपळून आपला जीव गमावतो. मित्रांनो, जेव्हा आपण नैसर्गिक पद्धतीने कीड नियंत्रण करतो तेव्हा किडीचे वीक पॉइंट शोधतो आणि तिच्यावर नियंत्रण मिळवतो. आता रात्री दिव्याकडे आकर्षित होणे हा किडीच्या पतंगाच्या अनेक वीक पॉइंट पैकी एक महत्वाचा वीक पॉइंट आहे. आणि याच वीक पॉइंटचा आपण हुशारीने वापर करून या किडीवर नियंत्रण मिळवणार आहोत. ते कसं? चला दाखवतो. आता हा दिवा आणि हे गमेलं, हे काय आहे? हा आहे प्रकाश सापळा. पतंगाला असलेलं दिव्याचं आकर्षण लक्षात घेऊन तयार केलेला. या सापळ्याच्या साहाय्याने आपण किडीच्या पतंगांना पकडू शकतो आणि त्यांच्यावर नियंत्रण मिळवू शकतो. ते कसं? सांगतो. आता हुमणी, आळीवर्गीय किडीचे पतंग म्हणजेच बोंडआळी, पाने कुरतडणारे आळी, फळे पोकरणारे आळी, केसाळ आळी, घाटे आळी यासारख्या आळीचे पतंग हे निशाचर असतात. आपल्या गावाकडची टवाळखोर पोरं जशी रात्र झाल्यावर मौजमस्ती करायला बाहेर पडतात, तसेच या किडीचे पतंगही अंधार पडल्या पडल्या शेतात घोंगावायला लागतात. सूर्यास्तानंतर साधारण 3 ते 4 तास त्यांना हवेत उडायला फार आवडतं. आता शेतात अंधार असतो. यावेळी जर आपण एखादा दिवा शेतात लावला तर काय होतं? या पतंगाच्या डोक्यातलं GPS बोंबलतं. त्याला काय कळतच नाही. द्रौपदीच्या स्वयंवरावेळी जसं अर्जुनाला फक्त माशाचा डोळा दिसत होता, तसंच या किड्यांना शेतात फक्त दिवा दिसतो आणि मग त्या दिव्याच्या दिशेनं झेपावतात. रोमिओनं ज्युलियटच्या खिडकीखाली एरझाऱ्या घालाव्यात ना, तसा हा पतंग त्याच्या GPS मध्ये झालेल्या शॉर्ट सर्किटमुळं या दिव्याच्या भोवतीनं वेड्यासारखा फिरायला लागतो आणि मग फिरून फिरून रॉकेल मिश्रित पाण्यात पडून मरतो. शेतकऱ्याला विशेष काय करावं लागत नाही. फक्त सूर्यास्तानंतर लाईटचं बटन चालू करायचं आणि 3 ते 4 तासांनी लाईटचं बटन बंद करायचं. आता 3 ते 4 तासच का? एक राज की बात बताता हूं. शत्रू किडीच्या पतंगांना
सूर्यास्तानंतर 3 ते 4 तास हवेत उडायला फार आवडतं. आणि नेमकं याच वेळेत आपले प्रकाश सापळे अतिशय प्रभावीपणे काम करतात. आणि गंमत बघा, आपले मित्र किडे हे रात्री उशिरा बाहेर पडतात आणि तोपर्यंत आपण प्रकाश सापळे बंद करतो. त्यामुळे 3 ते 4 तास. आलं लक्षात? आता हे सापळे कुठे मिळतात? तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्र किंवा कृषी विज्ञान केंद्रामार्फत या सापळ्यांची मागणी तुम्ही करू शकता. हे प्रकाश सापळे नक्की किती आणायचे? सोपं आहे. 2.5 एकरासाठी एक प्रकाश सापळा पुरेसा आहे. आता हे सापळे शेतामध्ये नक्की बसवायचे कसे? चला बघूया. सर्वप्रथम आपल्या शेतात बसवण्यासाठी नक्की कोणत्या प्रकारचा प्रकाश सापळा निवडायचा ते पाहूया. मित्रांनो, आज बाजारामध्ये 3 प्रकारचे प्रकाश सापळे मिळतात. त्यापैकी पहिला लाईटवर चालणारा प्रकाश सापळा, दुसरा सौर ऊर्जेवर चालणारा प्रकाश सापळा आणि तिसरा बॅटरीवर चालणारा प्रकाश सापळा. हे तीनही प्रकाश सापळे आपलं काम अगदी चोख पद्धतीने करतात. मग नक्की कोणत्या प्रकारचा प्रकाश सापळा वापरावा? जर आपण या शेतामध्ये लाईटवर चालणारा प्रकाश सापळा वापरला तर लाईटची वायर इथपर्यंत आणायला खर्च खूपच जास्त येईल. पण गंमत बघा, आज बाजारात जे प्रकाश सापळे मिळतात त्यापैकी बरेच सापळे हे सौर ऊर्जेवर चालणारे आहेत. आणि जर आपण सौर ऊर्जेवर चालणारे प्रकाश सापळे वापरले तर त्याला अतिरिक्त वायर लागतच नाही. कारण हे सौर ऊर्जेवरचे सापळे हे सूर्यप्रकाशाने दिवसभर चार्ज होतात, सूर्यास्तानंतर आपोआप चालू होतात आणि त्याच्यानंतर 3 ते 4 तासाने आपोआप बंदही होतात. मित्रांनो, बाजारामध्ये बॅटरीवर चालणारे हे सापळे मिळतात. याच्यातील बॅटरी ही दिवसभर आपण घरून चार्ज करून आणायची आणि ती सापळ्यात बसवली की ते सुद्धा सौर ऊर्जेवरील सापळ्यासारखेच सूर्यास्तानंतर आपोआप चालू होतात आणि 3 ते 4 तासाने बंदही होतात. मित्रांनो, तुम्ही सापळा हा सौर ऊर्जेवरचा वापरायचा का लाईटवरचा वापरायचा हा निर्णय तुम्ही तुमच्या सोयीनुसार घेऊ शकता. पण सौर ऊर्जेवर चालणारे प्रकाश सापळे हे लाईटवर चालणाऱ्या प्रकाश सापळ्याच्या तुलनेत खूपच फायदेशीर असतात. कसे? पहा. एक म्हणजे हे सापळे सौर ऊर्जेवर चालतात, त्यामुळे विजेचा खर्चात बचत होते. शिवाय लाईट, वायर, होल्डर, पिन याच्या खर्चातही बचत होते. नंबर 2, जर आपल्या गावामध्ये लोड शेडिंग असेल तर या सौर ऊर्जेवरच्या सापळ्यांना काहीही फरक पडत नाही, कारण ते दिवसभर सूर्यप्रकाशाने चार्ज होतात आणि सूर्यास्तानंतर आपोआप चालूही होतात. नंबर 3, हे प्रकाश सापळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपण सहज उचलून नेऊ शकतो. नंबर 4, जर एका शेतकऱ्याला हे प्रकाश सापळे घेणं शक्य नसेल तर आसपासचे काही शेतकरी मिळून वर्गणी काढून हा सापळा घेऊ शकता आणि एका शेतकऱ्याने हा सापळा वापरून झाला की तोच सापळा दुसरा शेतकरी आपल्या शेतात नेऊन लावू शकतो. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत नाशिक जिल्ह्यातील मोहाडी गावच्या साहेबराव जाधव यांच्या शेतात. यांच्या शेतामध्ये सध्या कोबी, कांदा आणि इतर भाजीपाला आहे. पण या साहेबराव जाधवांच्या लक्षात आलं की आपल्या कोबी पिकावर आळीवर्गीय किडीचा अटॅक झालाय. मग त्यांनी आपल्या शेतामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा सौर ऊर्जेवर चालणारा प्रकाश सापळा बसवायचा निर्णय घेतलाय. चला, हा सापळा शेतात कसा बसवायचा ते पाहूया. साहेबराव जाधवांनी शेतामध्ये सापळा लावण्याची जागा ही बरोबर मधोमध निश्चित केलेली आहे. आता मधोमध का? कारण मधोमध सापळ्यामध्ये अडकणाऱ्या किडीचं प्रमाण हे जास्त असेल. शेताच्या मधोमध दाखवल्याप्रमाणे सापळा बसवून झाला की त्याच्या घमेल्यात साधारण 1 लिटर पाणी ओतायचं आणि मग त्या पाण्यात 5 मिली रॉकेल टाकायचं. झालं तर प्रकाश सापळा ऑपरेशन पतंगसाठी तयार. मित्रांनो, हा जो प्रकाश सापळा आहे याचं जर तुम्ही नीट निरीक्षण केलं तर याला खालच्या बाजूला एक लॅम्प लावलेला आहे. पण हा आपला रेग्युलर जो घरी वापरतो ना, तो तसला 0 गोळा किंवा एलईडीचा लॅम्प नाही, हा अल्ट्राव्हायोलेट लॅम्प आहे. हा लॅम्प का लावलाय? कारण रात्रीच्या अंधारात या लॅम्पकडं जास्तीत जास्त किडे आकर्षित होतात. आता या दिव्याच्या खाली हे घमेलं ठेवलेलं आहे आणि या घमेल्यात रॉकेल मिश्रित पाणी भरलेलं आहे. तुम्ही जर नीट जवळ येऊन याच्या वरती पाहिलं तर रॉकेलचा एक तवंग आलेला दिसतो. आता पाण्यामध्ये रॉकेल का टाकायचं? काय असतं, ज्यावेळी या दिव्याकडे पतंग आकर्षित होऊन येतात त्यावेळी
ते दिव्याभोवती घोंगवताना याच्यात पडावेत अशी या सापळ्याची रचना केलेली असते. आणि एकदा ते त्याच्यामध्ये पडले की या पाण्यात रॉकेल असतं, त्यामुळे त्यांना बाहेर निघताच येत नाही आणि ते मरतात. आणि जर समजा तुमच्याकडं रॉकेल नसेल तर तुम्ही गोडं तेलही वापरू शकता. आज आम्ही गोडं तेलच याच्यात टाकलेलं आहे. मित्रांनो, आता हा प्रकाश सापळा बघा, पिकापेक्षा 1.5 फूट उंचीवर लावलेला आहे. त्यासाठी या सापळ्याला खाली एक स्टँड असतं. या स्टँडच्या मदतीने आपण या सापळ्याची उंची ही कमी जास्त करू शकतो. जसजशी आपल्या पिकाची उंची वाढत जाईल तसतशी आपल्याला या सापळ्याची उंची ही या स्टँडच्या मदतीने वाढवता येते. आता आपल्या शेतामध्ये आहे कोबी पीक आणि याची उंची काय वाढणार नाही, त्यामुळे आपल्याला आपल्या सापळ्याची उंची वाढवायची गरजच नाही. आता संध्याकाळ झाली, लवकरच याच्याकडे पतंग यायला सुरुवात होईल. चला, तोपर्यंत आपण जरा बाजूला बसू आणि एक कप मस्त चहा घेऊ. मित्रांनो, रात्रीचे 8 वाजलेत. किडीच्या गोंगावण्याचा आवाजही यायला लागलाय. चला बघूया आपला सापळा नीट काम करतोय की नाही. पाहिलं मित्रांनो, आपला सापळा एकदम मस्तपैकी काम करतोय. आता आपण काय करायचं? काही नाही, घरी जायचं, जेवण करायचं आणि झोपायचं. उद्या सकाळी येऊन आपण बघूया की या सापळ्यामध्ये नक्की किती किडे अडकलेत. चला. पाहिलेत मित्रांनो, याच्यामध्ये किती किडे अडकलेत. पण विचार करा, जर हे किडे जिवंत असते तर यांच्यामुळे किती नवीन अळ्या तयार झाल्या असत्या. काय अंदाज? मित्रांनो, याच्यात अडकलेल्या शत्रू किडीच्या नर आणि मादी पतंगाला हलक्यात घेऊ नका, लय खतरनाक असतात. एक उदाहरण सांगतो. स्पोडोप्टेरा म्हणजेच पाने खाणारी आळी. या अळीच्या एका नर आणि मादी पतंगाचं मिलन झालं तर मादी एका वेळेला 2000 अंडी घालते. या 2000 अंड्यातून 2000 अळ्या बाहेर येतात आणि या 2000 अळ्या आपल्या पिकावर म्हणजेच कापूस, सोयाबीन, कोबी, फ्लावर, ज्वारी, मका, एरंड, झेंडू यासारख्या पिकावर अटॅक करते. मग आपला शेतकरी दिवसा शेतात येतो आणि बघतो तर सगळी पानं कुरतडलेली, पण आळी कुठंच दिसत नाही. कारण ही आळी खूप चतुर असते. तिला माहिती आहे की शेतकरी हा फक्त दिवसाच शेतात येतो. मग ती दिवसभर पानाखाली, खाली गवतामध्ये, जमिनीत लपून बसते आणि मग रात्र झाली की मग शेतकऱ्याच्या पिकावर तुटून पडते. तर अशा लपून छपून अटॅक करणाऱ्या आळीसाठी तसेच रस शोषणाऱ्या किडीसाठी हा प्रकाश सापळा हा त्याच्यावरचा मस्त उपाय आहे. आणि मित्रांनो, या सापळ्यात अडकलेल्या म्हणजेच या मेलेल्या पतंगाचं जर आपण नीट निरीक्षण केलं तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते. याच्यामध्ये अडकलेले पतंग हे कोणत्या प्रजातीचे आहेत हे सांगणं कठीण आहे. याचाच अर्थ प्रकाश सापळे हे किडीच्या सर्वेक्षणासाठी वापरता येणं कठीण आहे, परंतु किडीच्या प्रतिबंधासाठी आपण नक्कीच वापरू शकतो. आता मित्रांनो, याच्यामध्ये जे मेलेले पतंग आहेत त्यांच्यासाठी फार अश्रू गाळू नका. यांना सरळ बाहेर काढा, मातीत पुरून टाका आणि त्यांचे अंत्यसंस्कार करून टाका. आणि हो, जर घमेल्यातलं पाणी खराब झालं असेल तर ते ओतून बाहेर द्या. त्याच्यामध्ये नवीन पाणी भरा, 2 ते 3 थेंब रॉकेल टाका आणि हे घमेलं नवीन किडींच्या स्वागतासाठी तयार करून ठेवा. मित्रांनो, असं होऊ शकतं की हा प्रकाश सापळा तुम्हाला मिळालाच नाही किंवा हा प्रकाश सापळा खरेदी करणं हे तुम्हाला शक्य नाही. अशा वेळी काय करायचं? अशा वेळी अगदी कमीत कमी खर्चात घरच्या घरी तुम्ही हा प्रकाश सापळा बनवू शकता. कसा? चला दाखवतो.
मित्रांनो, हा सापळा घरच्या घरी तयार करणं एकदम सोपं आहे. यासाठी जे साहित्य लागतं त्यामध्ये नंबर 1 एक बल्ब, वायर आणि होल्डर. नंबर 2 मोकळं घमेलं आणि त्या घमेल्यात बसेल एवढं पाणी. नंबर 3 रॉकेल. नंबर 4 3 बांबूच्या 6 फूट उंचीच्या काट्या. नंबर 5 सुतळी. नंबर 6 पिकाच्या उंची एवढं स्टँड. जर स्टँड नसेल तर कॅरेटही चालेल. चला, आता साहित्य जमा झालं. प्रत्यक्ष हा सापळा शेतात कसा लावायचा तो टप्प्याटप्प्याने पाहूया. जागा निवड. हा सापळा लावण्यासाठीची जागा निवडताना ती शेताच्या ज्या बाजूला लाईटचं कनेक्शन जवळ आहे अशी जागा निवडावी. ही जागा शेताच्या मधोमध नसली तरी हरकत नाही. निवडलेल्या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे कॅरेट नीट फिट करून घ्या. त्यानंतर त्या कॅरेटच्या वरती आपण जे मोकळं घमेलं आणलेलं आहे ना ते व्यवस्थित फिट करून घ्या. यानंतर या घमेल्याच्या दोन्ही बाजूला दाखवल्याप्रमाणे 2 बांबूच्या काठ्या उभ्या करून त्या फिट करा. यानंतर एक तिसरी बांबूची काठी आहे ती या 2 बांबूच्या काठ्यांच्या वरती सुतळीच्या साह्याने आडवी बांधून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला या घमेल्यामध्ये पाणी भरायचंय. या पाण्यामध्ये रॉकेल टाकायचंय. पण रॉकेल हे कितीही टाकून चालणार नाही बरं का. 1 लिटर पाण्यासाठी आपल्याला 5 मिली रॉकेल वापरायचंय. आणि हो, जर रॉकेल तुम्हाला मिळत नसेल तर गोडं तेल वापरलं तरीही चालेल. त्यानंतर जी वरची आडवी काठी आहे ना त्याला बल्ब होल्डर अशा पद्धतीने बांधून घ्या की घमेल्यातील पाण्याची पातळी आणि बल्ब याच्यामधील अंतर हे 1 फुटापेक्षा कमी राहील. आणि मित्रांनो, ही गोष्ट तंतोतंत पाळा, नाहीतर घोटाळा झाला म्हणून समजा. काय ना, जर हे अंतर तुम्ही जास्त ठेवलं तर याचा उलटा परिणामही होऊ शकतो. चला, एक अनुभव सांगतो. मी सातारा जिल्ह्यामध्ये कृषी विभागात काम करत होतो. त्यावेळी एका गावात शेतकऱ्यांच्या मीटिंगमध्ये मी त्यांना हा प्रकाश सापळा कसा लावायचा याबद्दल माहिती दिली. मग त्याच्यातला एक उत्साही शेतकरी मला म्हणाला, साहेब मी सापळा लावतो. मी म्हटलं चांगली गोष्ट आहे. त्यांना आपल्या शेतामध्ये सापळा लावला आणि बरोबर 1-1.5 महिन्यांनी तो मला ऑफिसमध्ये भेटायला आला आणि मला सांगू लागला की गेल्या 5 वर्षापासून मी टोमॅटो आणि वांगी घेतोय. त्याच्यावर किडीचा अटॅकही होतो, पण यावर्षी तुम्ही सांगितलेला प्रकाश सापळा लावला आणि माझा टोमॅटो आणि वांग्याचा प्लॉट पूर्णपणे गेला. मग मी लगेच दुसऱ्या दिवशी त्याच्या शेतात जाऊन पाहिलं तर मलाही शॉक बसला. त्याच्या टोमॅटो आणि वांग्याचा किडीनं पार सुपडा साफ करून टाकला होता. मग मी त्याला विचारलं, भाऊ सापळा कुठं लावला होता? त्यानं मला नेऊन दाखवलं. एका बाजूला टोमॅटोचा प्लॉट, एका बाजूला वांग्याचा प्लॉट आणि बांधावर त्याचं घर होतं. त्या घराच्या बाहेर जे आडं आलं होतं ना लाकूड, त्याला त्यानं बल्ब अडकवला होता आणि खाली जमिनीवर घमेलं ठेवलं होतं. या दोन्हीच्या मध्ये अंतर होतं 4 ते 5 फूट. याचा परिणाम असा झाला की त्याच्या परिसरातले सर्व किडे या बलाकडे आकर्षित होऊन त्याच्या शेतात आले. रात्रभर बलाच्या भोवती मस्तपैकी खेळले. नर मादीचं मिलन झालं. आता या माद्यांना अंडी घालायला जागा शोधायची गरज नव्हती. याचं टोमॅटो वांग होतच. मग त्यांनी त्याच्यावर भरपूर अंडी घातली. त्याच्यातून आळ्या आल्या आणि याच्या टोमॅटो आणि वांग्याचा सुपडा साफ झाला. तर मित्रांनो, हा घरगुती पद्धतीचा सापळा वापरताना बल्ब आणि पाण्याची पातळी याच्यातलं अंतर 1 फुटापेक्षा कमी ठेवायला विसरू नका. आणि जर जास्त ठेवलं तर सुपडा साफ झालाच म्हणून समजा. चला, पुन्हा एकदा आपण आपल्या प्रकाश सापळ्यावर येऊया. एकदा का आपला सापळा फिट झाला की मग सूर्यास्तानंतर लाईटचं बटन चालू करायचं आणि तिथून पुढं 3 ते 4 तासांनी लाईटचं बटन बंद करायचं. मित्रांनो, ही गोष्ट नीट लक्षात ठेवा. सूर्यास्तानंतर चालू केलेलं बटन हे 3 ते 4 तासांनी बंद करणं गरजेचं आहे. आपल्यातले बरेच शेतकरी बांधव काय करतात, आता हे बटन बंद करायला रात्रीचं इरीचं म्हणजे 9-10 वाजता कशाला जायचं म्हणून ते रात्रभर हा बल्ब चालूच ठेवतात. यामुळे होतं काय, शत्रुकिडी तर मरतात पण त्याबरोबर आपल्या मित्रकिडींचंही कलम होतं. म्हणून 3 ते 4 तासच बल्ब चालू ठेवायचा. मित्रांनो, हा घरच्या घरी तयार केलेला सापळा वापरताना काही गोष्टींची काळजी घ्या. या सापळ्यासाठी वापरलेली वायर ही कुठं कट झाली आहे का, कुठं शॉर्ट झाली आहे का, कुठं उघडी पडली आहे का याची दक्षता घ्या. कारण असं झालं तर शॉर्ट सर्किट होऊ शकतं किंवा अपघातही होऊ शकतो. त्यामुळे घरच्या घरी प्रकाश सापळा करताना जी तुम्ही वायर, बल्ब, होल्डर वापरणार आहात हे
उच्च दर्जाचे वापरा. आणि वरचे वर वायर कुठं कट झाली नाही ना, किंवा आपली पाळीव जनावरं, जंगली जनावरं यांनी ती वायर कुरतडली नाही ना, याची वरचे वर तपासणी करा. मित्रांनो, सापळा तर तयार झाला, पण हा तयार झालेला सापळा आपल्या शेतामध्ये नक्की लावायचा कधी? म्हणजे पिकाच्या कोणत्या स्टेजला लावायचा? सोपं आहे. कोणतंही पीक पेरणी करून उगवल्यानंतर किडीचे प्रमाण व त्याचा उपद्रव पाहून प्रकाश सापळा लावावा व किडीचा प्रादुर्भाव नियंत्रणात येईपर्यंत ठेवावा. आणि एकदा हा सापळा तुम्ही लावला की आसपासचे नर आणि मादी किडीचे पतंग येऊन याच्यामध्ये अडकतात. त्यामुळे त्यांच्या प्रजननाला आळा बसतो आणि आपोआपच नवीन आळ्याचा धोकाही कमी होतो. तर मित्रांनो, शेतामध्ये रासायनिक कीटकनाशकांचा वापर करण्यापेक्षा हे सापळे लावणं आहे की नाही सोपं? शिवाय या रासायनिक कीटकनाशकांचा आपल्या जीवसृष्टीवर, मानवावर, शेतीवर किती दुष्परिणाम होतात हे तर तुम्हाला माहीतच आहे. ही रासायनिक कीटकनाशकं ही एकजात संपूर्ण जीवसृष्टीवर हल्ला चढवतात. म्हणून नैसर्गिक कीड नियंत्रणामध्ये प्रकाश सापळे एक महत्त्वाची भूमिका बजावतात. पण नुसता प्रकाश सापळा लावला तर चालेल का? तर नाही. याच्यासोबतच आपल्याला फेरोमेन सापळे, पक्षी थांबे, चिकट सापळे, ट्रायकोग्रामा, निमार्क, दशपर्नार्क यासारख्या नैसर्गिक कीड नियंत्रणाच्या इतर बाबींचाही अवलंब केला पाहिजे. आणि जर हा अवलंब केला तर मग आपल्यावर ही रासायनिक कीटकनाशकं वापरण्याची आफतच येणार नाही. शिवाय कीटकनाशकांच्या, फवारण्यांच्या खर्चामध्ये बचत होईल आणि आपली शेती समृद्ध होईल.